कोकणी निसर्गाचा आणि जेवणाचा मनमुराद आनंद देणारे सांगली जिल्ह्यातील एकमेव ठिकाण हॉटेल कोकण कडा। आमची स्पेशालिटी मासे प्रॉन्स व्हेज नॉनव्हेज मधील विविध डिशेस, अस्सल मालवणी मटन चिकन चायनीज तंदूर कबाबसह अनेक डिशेस उपलब्ध। आमची वैशिष्ट्ये वाढदिवस सेलिब्रेशन साखरपुडा बारसे अशा शुभ कार्यांबरोबरच महिलांच्या भिशी स्कूल कॉलेज गेट टुगेदर व्यावसायिक मीटिंगसाठी कॉन्फरन्स हॉल प्रशस्त लॉन प्रशस्त पार्किंग लहान मुलांसाठी प्ले झोन फोटो सेल्फी घेण्यास मोहित करणारे स्थळ म्हणजेच हॉटेल कोकणकडा। आमचा पत्ता मॉडर्न हायस्कूल शेजारी विटा। अवकाळी पावसाने फुलशेतीचे नुकसान। कळंत्रेवाडी तालुका कराड येथील प्रगतशील शेतकरी रणजित थोरात यांची 20 गुंठे क्षेत्रावरील झेंडू फुलशेतीचे गत आठवड्यापूर्वी अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे जवळपास 1 लाख रुपयांचे नुकसान झाले असून पंचायत प्रशासनाने त्वरित सदर बाधित फुलशेतीची पंचनामा प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी रणजित थोरात यांनी केली आहे। पारंपरिक ऊस शेतीबरोबरच भाजीपाला वर्गीय पिके तसेच झेंडूची लागवड दरवर्षी हमखास 20 गुंठे क्षेत्रात करतात। तसेच इथे पिकवलेल्या फुलांची विक्री ती पुण्यासारख्या शहराला करून फुलशेतीतून ते भरघोस उत्पन्न काढतात। ऑगस्टमध्ये लागवड केलेली फुले दसरा दिवाळीला विक्रीसाठी येतात। दरम्यान यंदाही थोरात यांनी आपल्या 20 गुंठे क्षेत्रात गोल्ड स्पॉट या जातीच्या पिवळ्या झेंडू फुलांच्या जवळपास 2500 रोपांची लागवड केली होती। त्यांना आजपर्यंत 20-25 हजार रुपये इतका उत्पादन खर्च आला असून त्यांना 1-1.5 लाखांपर्यंत उत्पन्न अपेक्षित होते, परंतु गत आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे संपूर्ण शेतीतील झेंडूची फुले झाडे कोलमडून पडून 75% फुलांची गळती झाल्यामुळे नुकसानीचा आकडा लाखोंच्या घरात गेला आहे। उमरस पाटण रोडवरील चर वाहनधारकांना धोकादायक। उमरस पाटण रोडवरील रविदीप धाब्याजवळ गत पावसाळ्यात रस्त्यावरील पाण्याचा निचरा व्हावा यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यालगत चर मोठी खोल काढून रस्त्यावर साठून राहणाऱ्या पाण्याचा निचरा केला होता, परंतु चर काढल्यानंतर त्या ठिकाणी सावधान येथे खोल चर आहे वाहने सावकाश हका असे वाहन चालकांना सूचित करणारा दर्शक फलक लावणे गरजेचे असताना तसा फलक न लावल्याने रात्रीच्या वेळी चरीचा अंदाज न आल्यास एखादा दुचाकी अथवा चारचाकी सवार सुसाट वेगाने येऊन या चरीमध्ये कोसळून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही। मग एखादा गंभीर अपघात होऊन जीवितहानी झाल्यानंतरच सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येणार का असा संतप्त सवाल येथील वाहनधारक विचारू लागले असून त्वरित यासाठी दर्शक फलक लावण्यात यावा अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे। ग्रामदैवतांसमोरील जलकुंभाची दुरावस्था। कळंत्रेवाडी तालुका कराड येथील म्हसोबा लक्ष्मी या ग्रामदैवतांच्या मंदिरासमोर असलेल्या जलकुंभाची दुरावस्था झाली असून याकडे ग्रामपंचायत प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे। यामुळे ग्रामस्थांकडून तीव्र नाराजीचे सूर उमटत आहेत। कळंत्रेवाडीचे पोलीस पाटील ग्रामदैवतांकडे दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांची तसेच गावातील ग्रामस्थांची पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून एप्रिल 2019 स्वखर्चाने जलकुंभ भेट म्हणून दिला आहे। मात्र या जलकुंभाच्या देखभालीकडे ग्रामपंचायतीकडून दुर्लक्ष केले जात आहे। वास्तविक पिण्याचे पाणी हे नेहमी उंचावर ठेवायचे असते। हा साधा सरळ व्यावहारिक नियम ग्रामपंचायत प्रशासनाकडून जलकुंभ बसवताना पाळलेला दिसत नाही। सदरचा जलकुंभ साधारण 4-5 फुटांचा कट्टा बांधून त्यावर ठेवून त्याला नळाच्या तोट्या बसवणे गरजेचे असताना ग्रामपंचायतीने यामध्ये निष्काळजीपणा दाखवत सदरचा जलकुंभ जमिनीवर बसवला आहे। तो बसविल्यापासून त्याकडे पुन्हा ढुंकूनही पाहिले नसल्याने त्याची अत्यंत दुरवस्था झाली आहे। त्याचे झाकण सतत उघडेच असते। पोलीस पाटलांनी ज्या हेतूने जलकुंभ भेट म्हणून दिला होता तो हेतू साध्य झाला नसल्याने ग्रामस्थांमधून तीव्र नाराजीच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत। या सर्व बाबींचा ग्रामपंचायत प्रशासनाने गांभीर्यपूर्ण विचार करून जलकुंभ सुस्थितीत बसवून त्याची होणारी दुरावस्था थांबवावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे। जत तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी पालकमंत्री जयंत पाटील यांनी घेतली धावती भेट। अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे। हे नुकसान भरून न निघणारे आहे। नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश संबंधित
लोकांना देण्यात आले आहेत. जत तालुक्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करण्यासाठी पालकमंत्री जयंत पाटील यांनी आज तालुक्यातील अचकनहळ्ळी, येळवी, मुचंडी, रावळगुंडवाडी, डफळापूर या जत भागातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तेथील परिस्थितीची पाहणी केली. जत येथे आल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. शेतकरी सध्या दुहेरी संकटात सापडलेला आहे. त्यांना दिलासा देऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न राज्य शासन करणार आहे. सांगली जिल्ह्यातील खानापूर, आटपाडी व जत या भागाचा दौरा केला आहे. त्यानुसार नुकसानीचे पंचनामे प्राप्त झाल्यानंतर शेतकऱ्यांना मदत देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात येईल. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. राज्यात वेगवेगळ्या भागात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्य सरकार याचा एकत्रितपणे विचार करेल अशी माहिती पालकमंत्री जयंत पाटील यांनी जत येथे पत्रकारांशी बोलताना दिली. पावसामुळे झालेल्या नुकसानीची आढावा घेण्याची बैठक आहे. त्यामुळं काल मी खानापूर, आटपाडी झालं, आता जत आणि कवठेमंकाळ करतो आहे. आपण या भागातल्या नुकसानीची पाहणी करून ज्या पद्धतीने शेतकरी संकटात आला आहे त्याबाबतीत काय मार्ग काढता येईल, कशी त्याला दिलासा देता येईल यासाठी बैठक बोलवलेली आहे. राज्यात वेगवेगळ्या भागात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याचा राज्य सरकार एकत्रितपणाने विचार करतात. तुर्जे बोलले सर, महाराष्ट्र कर्नाटकचा जो करार व्हायचा तो करार संदर्भात तुर्जे बोलले सर, महाराष्ट्र आणि कर्नाटकचा जो करार तुर्जे बोलले काय तुर्जे बोलले सरचा जो पाणीचा जो करार महाराष्ट्राने घेतला होता चर्चेत आली मागं दोन तीन महिन्यामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकारचा, त्यांनी चार टी एम सी पाणी देऊन आपल्या दोन टी एम सी आहे तुर्जे बोलले सर. चर्चेत आहे प्रश्न, त्यांचा अजून तसा पूर्ण रिस्पॉन्स आलेला नाही, चर्चेत आहे. राज्यपालांनी केलेल्या वक्तव्याची तपासणी होणे गरजेचे, राज्यमंत्री बच्चू कडू. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून केलेल्या वक्तव्याची राज्यमंत्री बच्चू कडूंनी निषेध केला असून या वक्तव्याची तपासणी होणे गरजेचे असल्याचे मत राज्यमंत्री बच्चू कडूंनी व्यक्त केले आहे. राज्यात आघाडीत बिघाडी करून महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची भाजप आणि राज्यपालांची खेळी असून ती आम्ही यशस्वी होऊ देणार नाही अशी माहिती बच्चू कडू यांनी दिली. ही वेळ मंदिर मस्जिद उघडण्याची नसून हॉस्पिटल, शाळा, कॉलेज कसे उघडता येतील याच्याकडे लक्ष देण्याची असल्याचं सांगितलं. राज्यपालांच्या ह्या सगळ्या वक्तव्याची तपासणी होणं गरजेचं आहे. ते राज्यपाल म्हणून ज्या पद्धतीनं बोलायला पाहिजे होतं तिथं कुठलंही राज्य एखाद्या सरपंचाने बोललं असतं असं तर कदाचित मोठा गोंधळ झालेला असता. त्यांनी आपली जी काही जबाबदारी ओळखून राज्यपालासारख्या महत्त्वाच्या पदी असणाऱ्या व्यक्तींनी असं बोलावं हे निश्चितच दुर्दैवाची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आम्ही त्याचा निषेध करतो. आता मला वाटतं ती भाजपांची ती खेडीच आहे, कुठून ना कुठून काहीतरी आघाडीमध्ये बिघाडा यावा, कुठल्या ना कुठेतरी राष्ट्रपती राजवटीकडे सरकार न्यावं असा जो काही त्याच्यातलं एक एक पाऊल टाकणं सुरू आहे पण ते यशस्वी होणार नाही. राज्यपाल मला मात्र राज्यपाल काही सांगत नाही, हा दुटोपे बरा नाही काय ना. माझं वाटतं आता यावेळेस मंदिर, मस्जिद, बुद्धविहार किंवा अधिक काही हे उघड्याची वेळ नाही आहे. आता शाळा कशा उघड्या राहील, आमचे हॉस्पिटल कसे मजबूत होईल, कारण 7 महिन्यात हे सगळं सांगून दिलेलं आहे कोरोनानं का हे सगळं बंद होतं तेव्हा हॉस्पिटल चालू होते. आता मला वाटतं राज्यपालसारख्या एवढ्या मोठ्या माणसानं अशा पद्धतीनं समोर जाणं गरज काय आणि आपण बोलतोय काय, तर मला वाटतं अतिशय तुमच्या आमच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट. शुभ कार्याला अविस्मरणीय करणारे आणि नात्यातला जिव्हाळा जपणारे जय माता दी मंगल कार्यालय. प्रशस्त हॉल, लॉन, डायनिंग हॉल, वधूवर रूम्स, गेस्ट रूम्स, प्रसन्न वातावरण आणि रस्त्यालगत असलेले विट्यातील एकमेव मंगल कार्यालय जय माता दी मंगल कार्यालय. प्रोप्रायटर अण्णा सुभराव शिंदे. आमचा पत्ता तासगाव रोड, ग्रामीण रुग्णालयाजवळ, विटा.